नमस्कार, मी सुवर्णाच रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे। तर आज आपण शिल्लक राहिलेल्या भाकरीपासून भाकरीचा चिवडा किंवा भाकरीचे तुकडे कसे बनवायचे याची रेसिपी बघणार आहोत। तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राइब करा। चला तर मग रेसिपी सुरू करूयात। तर इथे मी 2 भाकरी घेतलेल्या आहेत। तर या माझ्या रात्री बनवलेल्या भाकरी होत्या, तर त्याचा मी सकाळी चिवडा बनवतेय। तर या सॉफ्ट अशा भाकरी आहेत, तर याला मला पाण्यामध्ये भिजवायची गरज नाही आहे। तर तुमची भाकरी जर कडक असेल किंवा जास्त शिळी असेल तर त्याला 5 मिनिटं पाण्यामध्ये भिजत ठेवा, त्याच्यानंतर चाळणीमध्ये निथळून काढा, मगच त्याचा चुरा बनवा। तर ही भाकरी सॉफ्ट आहे, तर याला मी पाण्यामध्ये भिजवणार नाही आहे, असाच मी याचा चुरा बनवून घेते। आणि इथे आपल्याला लागणार आहे 2 कांदे मी बारीक काप करून घेतलेले आहेत, 1 टोमॅटो काप करून घेतलेला आहे आणि 5-6 लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत। तर टोमॅटो आणि लसूण ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाही टाकलं तरी चालेल। तर इथे मी लाल तिखट घेतलेला आहे, साधारण 1 चमचा। तिखट तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता। मीठ घेतलेला आहे पाव चमचा, हळद घेतलेली आहे पाव चमचा आणि साधारण 1 छोटा चमचा मी साखर घेतलेली आहे, ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर टाकू शकता, नाही टाकलं तरी चालेल। तर त्याच्याशिवाय इथे मी फोडणीसाठी अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरे घेतलेले आहेत, पाव चमचा हिंग घेतलेले आहे आणि कच्चे शेंगदाणे मी 2 चमचे घेतलेले आहेत। तर सर्वात आधी आपण या भाकरीचा चुरा बनवून घेऊया। तर इथे ही भाकरी जी आहे सॉफ्ट आहे, तर त्याच्यामुळे मी हाताने याचा चुरा बनवून घेते। तर तुम्ही हा चुरा मिक्सरमध्ये फिरवून घेतला तरीही चालेल। तर या पद्धतीने मी हाताने याचा चुरा बनवून घेते। खूप जास्त बारीक असा करायचा नाही आहे, थोडासा जाडसर असा याचा चुरा बनवून घ्यायचा आहे। तुम्ही जर भाकरी भिजवून घेतला असाल पाण्यामध्ये तर पाणी पूर्ण निथळल्यानंतर, कोरडी भाकरी झाल्यानंतरच असा याचा चुरा बनवून घ्यायचा आहे। तर खूप बारीक नाही करायचा आहे, अशा पद्धतीने थोडासा जाडसर असा याचा चुरा करून घ्यायचा आहे। तर हा मी पूर्ण चुरा जो आहे करून घेतलेला आहे, बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला याचा चुरा बनवायचा आहे। तर हा चुरा तुम्ही मिक्सरला फिरवून घेतला तरीही चालेल। तर अशा पद्धतीचा थोडासा जाडसर फिरवून घ्यायचा आहे। तर आता आपण याची फोडणी बनवूया। तर इथे मी गॅसवर पॅन ठेवलेला आहे आणि आता त्याच्यामध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे। तर इथे मी साधारण 2 मोठे चमचे तेल टाकलेलं आहे। तेल गरम झालं की त्याच्यामध्ये आपल्याला जिरे आणि मोहरी टाकायची आहे। दोन्ही छान तडतडल्यानंतर आपल्याला हिंग टाकायचे आहे। त्यानंतर आपण शेंगदाणे तेलावर छान भाजून घेऊयात। शेंगदाणे हलकेसे भाजल्यानंतर आपल्याला कांदा टाकायचा आहे। कांदा सुद्धा आपल्याला हलकासा भाजायचा आहे। तर कांदा इथे खूप जास्त आपल्याला भाजायचा नाही आहे, अगदी हलकासा परतून घ्यायचा आहे आणि लगेचच आपण लसूण टाकायचा आहे। लसूण सुद्धा थोडासा परतून घेतल्यानंतर आपण याच्यामध्ये टोमॅटो टाकूयात। तर मी मगाशी सांगितल्याप्रमाणे टोमॅटो आणि लसूण ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाही टाकलं तरी चालेल। तर हे सर्व थोडंसं परतल्यानंतर आपण याच्यामध्ये तिखट, मीठ, साखर आणि हळद टाकलेली आहे। तर हे सुद्धा थोडंसं परतून घेऊया। तर हे सर्व आपल्याला तेलावर छान परतल्यानंतर आपण जो भाकरीचा चुरा केला होता तो टाकायचा आहे आणि आता हे सर्व आपण छान मिक्स करून घ्यायचं आहे। तर इथे मी टोमॅटो वापरलेला आहे, तर तुम्ही टोमॅटोऐवजी इथे लिंबू जरी पिळला तरीही चालेल। तर हे सर्व मी छान मिक्स करून घेतलेलं आहे। तर मी मगाशी सांगितल्याप्रमाणे भाकरी छान सॉफ्ट होती आणि चिवडा छान मोकळा व सॉफ्ट झालेला आहे। तर तुमचा जर चिवडा सॉफ्ट होत नसेल, थोडासा ड्राय वाटला तुम्हाला, तर थोडंसं पाण्याचा शिंतोडा द्या आणि त्याच्यावर झाकण देऊन 1 मिनिटभर तुम्ही वाफ काढून घेतला तरीही छान मस्त सॉफ्ट असा चिवडा तयार होईल। तर इथे मला गरज वाटत नाही आहे, तर त्याच्यामुळे मी पाण्याचा शिंतोडा देत नाही आहे। मस्त सॉफ्ट आणि मोकळा असा हा चिवडा तयार झालेला आहे। तर अजून 1 मिनिटभर मी याला परतून घेते। तर याच्यावरून तुम्ही बारीक चिरलेली कोथिंबीर सुद्धा टाकू शकता। तर आता माझ्याकडे नव्हती म्हणून मी टाकलेली नाही आहे, तुमच्याकडे जर कोथिंबीर असेल तर ती सुद्धा बारीक चिरून टाका। तर 1 मिनिटभर मी छान याला परतून घेतलेला आहे। मस्त असा आपला हा चिवडा तयार झालेला आहे, अतिशय सुंदर लागतो चवीला। तर जरूर करून पहा। तर हा चिवडा तयार झालेला आहे आणि आता मी गॅस बंद करते आणि हा चिवडा आपल्याला आता सर्व करून घ्यायचा आहे।
तर हा अतिशय झटपट होणारा आणि खूप चविष्ट असा नाश्ता तयार झालेला आहे। तर जरूर करून पहा या पद्धतीने। तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर दाबा। तर हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद।